कारण सांगा. देवा गणपती विघ्नहर महाराजा, होय महाराजा, तुझी सालाबादप्रमाणे 5 दिवस सेवा चाकरी केलेली होय महाराजा, मान्य करून घे. होय महाराजा, लेकरा परदेशापासून गावापर्यंत इलेली असतात त्यांच्यावरती कृपादृष्टी ठेव महाराजा. होय महाराजा, प्रत्येका धंद्या उद्योगात बरकत दी महाराजा समर्था. होय महाराजा, मुला शाळेत जातात त्यांचा अभ्यासात पारंगत महाराजा समर्था. होय महाराजा, प्रत्येकाच्या धंद्या उद्योगात बरकत देऊन त्यांना सुखी ठेव महाराजा समर्था. होय महाराजा, तो त्यांचा प्रवास पण चांगलो सुखकर महाराजा समर्थ. होय महाराजा, आनंदाने तसे आनंदाने आपल्या धंद्या उद्योगासाठी त्यांना घेऊन जा. त्यांच्यावरती कृपादृष्टी ठेव. होय महाराज. तसे श्री महाराजा समर्थ लिंग भरडी रोडनाथ महाराजा समर्थ होय महाराजा, आपण सांगणं करतो महाराजा समर्थ. होय महाराजा, सर्व लेकरांवरती कृपादृष्टी ठेवा. होय महाराज. त्यांचा सुखाचा मार्ग दाखवा. कुमोदोडो जाड सकाळ सातेंचो चवटो कुळकाळ कुळाचो ब्राह्मण महाराजा समर्थ. होय महाराज. 12 पूर्व लिंगेश्वर महाराजा समर्थ. होय महाराज. उभो दार सकाळ सातेंचो चवटो कुळकाळ कुळाचो ब्राह्मण महाराजा समर्थ. होय महाराज. तुमचा पण सांगणं करतो. तुम्ही पण समज घ्या महाराजा समर्थ. होय महाराजा, सर्वांवर कृपादृष्टी ठेवा आणि असंच आनंदाने येऊन सर्वांकडून सेवा चाकरी करून घ्या हीच तुमच्या चरणी प्रार्थना. होय महाराजा.